नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी चैतन्य YouTube चॅनल मध्ये। नवरात्री म्हणजे देवीची आराधना, श्रद्धा आणि सात शृंगाराचा उत्सव। या 9 दिवसांमध्ये रोज एक नवं रूप, रोज एक नवा उत्सव। आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत काही सुंदर रांगोळी डिझाईन्स, ज्या तुम्ही नवरात्रीच्या दिवशी 9 दिवस काढू शकता। चला तर मग सुरू करूया।